अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मुंबईत बांगलादेशींना उद्धव ठाकरेंनी आश्रय दिला, हिरव्या सापांना दूध पाजण्याचं काम मातोश्री करते असा मोठा आरोप आमदार नितेश राणेंनी केलाय। शेवटी त्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, मुंबईची वाट लावली। आज मुंबईमधला बांगलादेश करण्याचा कोण कारणीभूत आहे तर ह्याचा मालक उद्धव ठाकरे आणि त्याची धोरणं। आज मुंबईमध्ये जेवढे बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान येऊन राहतात त्याला आश्रय देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत केलेलं असा मला ठाम आरोप आहे। आज मुंबईमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंगे बसलेले आहेत, राहत आहेत, जगतायत, पाणी पित आहेत, या हिरव्या सापांना दूध पाजण्याचं काम हे मातोश्रीवरून होतं असा माझा ठेप आरोप आहे। म्हणून नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजींवर आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाने जे हा मुंबई महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्या नावाचे जे साप, हिरवे साप आणून ठेवले आणि त्यांना जे रोज दूध पाजत बसतात त्यांना पहिला आवर, नाहीतर एक दिवस त्यांना ठेचून मारण्याचं काम हे आमच्या माध्यमातून आम्ही करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा